काय झालं? का नाराज झाली एवढी? कुठं काय झालं? माहिती आहे ना का झाली? फिरायला नेलं नाही म्हणून ना. अहो मग दरवेळेस काहीतरी होतं, मी सगळी तयारी करते, दरवेळेस कॅन्सल होतं. ह्या वेळेस पण तसंच झालं. अगं मुद्दामून झालंय का? तू तर बघितलं ना आईचं किती दुखतंय, किती ताप आलता. मी नाही म्हणत आई मुद्दामून करते तो. अगं एवढा ताप आलाय दवाखान्यात नेताना मी आई काय म्हणत होत्या माहिती का? अरे नाही बाबा माझं होईल बरं, तुम्ही जा फिरून या, तुम्ही जा फिरून या. मग मला सांग, आईचं एवढं दुखतंय आणि दुखत असताना आपण तिकडे जाऊन फिरायचं हे योग्य आहे का? बरं जाऊ दे, तुम्ही नेलं होतं का आईंना हॉस्पिटलला? नेलं काय नाही, थोडासा ताप आहे, होईल बरं 2-3 दिवसात. आता 7च चालू आहे ना. बरं बरं जाऊ द्या. मग आपण एक काम करू, आपण जेवायला जाऊ संध्याकाळी. हा, जेवायला जाऊ नेक्स्ट टाइम नक्की फिरायला जाऊ. चालतंय, मी सांगतो आईला. हा सांग. हा.